आयुष्यात एक ना एक क्षण असा येतोच की जेव्हा असं वाटतं की आता बास झालं सगळं. आणि अशाच मनस्थितीवर आधारित ही कविता आहे कवी निखिलेश बागडे यांची. ऐकूयात. आता माझं जगून झालंय, आता माझं जगून झालंय, जगण्यापुरतं शिकून झालंय. कुणास ठाऊक कसं एकदम धुरासारखं विरून गेलंय. चूल मूल घर संसार, अहो चूल मूल घर संसार सगळं कसं ठरून गेलंय. एकानंतर एक सारं ठरलं तसं घडून आलं. सुरकुतलेल्या हातांवरती म्हातारपण दिसून आलंय. सुरकुतलेल्या हातांवरती म्हातारपण दिसून आलंय. जगणं माझं माझ्यासाठी सरलं तरी राहून गेलंय. शेष काही नसलं तरी आठवणींनी भरून आलंय. शेष काही नसलं तरी आठवणींनी भरून आलंय. मला माझीच सोबत होणार हेच काय ते कळून आलं. मला माझीच सोबत होणार हेच काय ते कळून आलं. माझ्यासोबत भांडून भांडून दुःख सुद्धा हरून गेलंय. माझ्यासोबत भांडून भांडून दुःख सुद्धा हरून गेलंय. मला माझं जगता यावं म्हणून मरण निघून गेलं. मला माझं जगता यावं म्हणून मरण सुद्धा निघून गेलं. म्हणूनच वाटतंय माझं आता जगून झालंय, जगण्यापुरता शिकून झालं. माझं आता जगून झालंय, जगण्यापुरता शिकून झालं. जगण्यापुरता शिकून झालं.